तिथून आल्यानंतर बसलो तर मम्मीला म्हणलं चला असं आपण सोयाबीनला येडा करायला जाऊ. तर चाललो आहोत. तर बघा हे तळं आहे आणि मम्मी चालली आहे. आता आम्ही दोघं चाललो आहोत. हे तळ्याचं पाणी आहे. आता हे सोयाबीन कसली ती बघायची का मग यायचं वापस. पुढे गेला दाखवू साहेब. इथं नाही तळ इथं तळ आहे. तळ्यातलं पाणी पिवळा पडायला तू सोयाबीन पण लगेच काढायला आले काय पण बघा पाण्यामुळे. इथून असं कसं काय तुमच्याकडे आलं का काढायला होय सोयाबीन? नक्की सांगा. लागला की याला पिवळ्या पडायला लागल्या. आमच्या शेजारात सोयाबीन कसली पिवळी पडली पाण्यामुळं. शेजारची काय दाखवते तुझी दाखव की आपली आहे ना वरी पुढे थोडं गेला तुझीच दाखवायची हे का नाही हो. मला दुकानची काय बघायची गरज आहे स्वतःची बघायची आपली. तर बघा ही इकडं आहे लोकांची ही इकडं आपली पण दाखवतो म्हणा थांबा वाटाण चलतोय आता. सोयाबीन इकडे चालत होतो आम्ही. हा तर मित्रांनो या शेंगा भुईमुग खायला बघा भुईमुग शेंगाच्या होत्या या खायला काय म्हणा. तर आम्ही चालत होता जवळ आलो सोयाबीनच्या. ही सोयाबीन काय तुझी मग आहे आमचा ही सोयाबीन आहे आणि अजून आहे दुसरीकडे थोडी ती पिवळी पडली. ही फक्त हिरवीगार आहे. आता दुसरं सोयाबीनकडे चाललो आम्ही. तर नक्की बघा. तर इथं खड्डा आहे बघा. ह्या खड्ड्यामध्ये थोडंसं पाणी असते पावसामुळं. आता चाललो दुसरं सोयाबीनकडे आम्ही. तिकडे गेला दाखवतो तुम्हाला नक्की. तर मित्रांनो बघा तर ही आमची वाटणी आहे. आता ही खूप पिवळं पडलं कारण का रानामध्ये पाणी आहे साचलेलं. पाणी लागलंय पिवळं पडलं नाही तिथनं पाण्यामुळं पिवळं पडलंय रान. सोयाबीनच वाहायला हो पाणी आहे वाहणार रानामध्ये पाणी. आता बघा पाणी दिसते का. शेंगा आहे तो पण चर शेंगा आहे पण पाणी बिलय ना. कशी काढावं दादा जीव वाटायचं काम आहे. नाही बघा शेजार बी तईच झाली पिवळी आणि ही बी आमची बी. तर आता वरी जायचं वरी बघत जायचंय. तर हा काय ते विहीर किती पाण्याने भरली तर कृष्ण कसा खेळतोय पाण्यात तेवढी विहीर गच्च भरली. होय काय करतो पोहायचा काय विचार. वरी रानात आम्ही सोयाबीनला वेडा करायला आलतो. तर बघा कृष्णा कसा पाण्याला खेळत बसता. एवढी विहीर वरूनच वाहते. हा काय पाणी इथून खाली वाहते. हा काय असं वरून वाहते बघा. ही हो का इतकं पाणी आले आता कारण विहीर पण गच्च झाली आणि वरूनच इतकं छान दिसते पाणी बघा. ए चल बाळा वरून येऊ. तर आम्ही वरच्या वाटणी चालत तर ती शेजारीची विहीर आहे ना ती बघितली तितकी वरून वाहती बघा विहीर कारण ओढ्याला पाणी पण तितकंच आली इतकी वाहती.